शरद पवार यांचा निवडणूक आयोगाला पत्र आहे. पिपाणी निवडणूक चिन्हाच्या यादीतून वगळण्याची विनंती करण्यात आली. पिपाणी संदर्भात निर्णय घ्या अन्यथा सुप्रीम कोर्टात जाऊ असं पवार म्हणतायत. पिपाणी चिन्हामुळे राष्ट्रवादीत फटका बसल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान हा फटका बसला असल्याचं कळत आहे. या बाबतीतली चर्चा झाली होती. ते जे चिन्ह आहे नाही तर त्याचा ज्या पद्धतीने प्रचार केला गेला तर ते कुठेतरी दिशाभूल नागरिकांची नाही तर मतदारांची मोठ्या प्रमाणात केली जाते आणि लोकशाहीमध्ये दिशाभूल करणं हे योग्य नाही. आणि त्या हेतूतून जे काही आकडेवारी आली पिपाणीची आणि त्याला मिळालेलं मतदान उमेदवार अनोळखी असताना सुद्धा त्यामुळे कदाचित आमच्या पक्षाने त्याबाबतीत निर्णय घेत इलेक्शन कमिशनला सुद्धा तक्रार केली असावी. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.